देखील आज 12वीचा निकाल लागणार आहे का? Instagramवर देखील विद्यार्थ्यांनी मेसेज केला, WhatsAppवर देखील विद्यार्थ्यांनी मेसेज केले, प्रश्न विचारले की सर आज 12वीचा निकाल लागणार आहे का? आणि जर निकाल लागत असेल तर आणखीन किती वाजता लागणार आहे? जर विद्यार्थी तुम्ही आपल्या Instagram अकाउंटला फॉलो केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही फॉलो करा, त्या लिंकवर तुमचे प्रश्न तुम्ही विचारू शकता. आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून संपूर्ण अपडेट तुम्हाला फ्रीमध्ये मिळत राहणार आहे. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, सर्व तयारी ठिकाणी पूर्ण झाली. 12वी रिझल्ट बाबत तुम्ही ठिकाणी बघू शकता. पुण्यात मित्रांनो एका कार्यक्रमासाठी आलेल्या शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी 12वीच्या निकालची तारीख देखील जाहीर करण्यासाठी मित्रांनो सर्व तयारी पूर्ण झाल्याची माहिती माध्यमांना दिली आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण जी तयारी असते मित्रांनो निकाल जाहीर करण्याची त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि अशी संपूर्ण माहिती स्वतः वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. आणि तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या चॅनल तुम्हाला देखील संपूर्ण खरी, संपूर्ण अचूक, संपूर्ण पुरावे आहेत व संपूर्ण लेटेस्ट माहिती फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेली असते. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला संपूर्ण पुरावे माहिती फक्त ह्या चॅनलवरती पाहायला मिळत असते. म्हणून सर्वांनी आताच खाली लाल बटनावर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्यायचं आहे. आता बघा मित्रांनो, याबाबत लवकरच अधिकृत घोषणा करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, ही संपूर्ण माहिती सुद्धा शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी दिली. तुम्ही बघू शकता या मित्रांनो ठिकाणी लवकरच अधिकृत घोषणा करण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो स्वतः शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड निकालची देखील तारीख जाहीर करणार आहे. लवकरच मित्रांनो ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन याबाबतची अधिकृत माहिती सरकारच्या वतीने जनतेला दिली जाणार आहे. तुम्ही बघू शकता स्वतः शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड हे पत्रकार परिषद घेणार आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये निकालाची संपूर्ण तारीख देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे विद्यार्थी प्रश्न विचारतो की सर ठिकाणी आज 12वीचा देखील निकाल लागणार का? तर विद्यार्थ्यांनो आज तुम्ही बघितलं तुमच्या ठिकाणी 7 तारीख आहे, म्हणजे याचा अर्थ मित्रांनो की आज तुमचा देखील निकाल जाहीर होणार नाहीये. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की खूप सारे विद्यार्थी म्हणतात की आज निकाल लागणार का? तर आज निकाल लागणार नाही. त्याचं कारण असं की काल मित्रांनो जर आज निकाल देखील लागणार जर असेल तर याच्या अगोदर म्हणजे मित्रांनो काल रात्री देखील शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेतली असते आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी संपूर्ण माहिती दिली असते की 7 तारखेला तुमच्या देखील 12वीचा निकाल लागणार आहे. याचा अर्थ मित्रांनो की आज तुमचा देखील निकाल लागणार नाही, कारण काल रात्री पत्रकार परिषद घेतली नाही शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी आणि त्यांनी संपूर्ण माहिती दिली नाही की 7 तारखेला तुमचा देखील निकाल लागणार आहे. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो की आज तुमचा देखील निकाल लागणार नाही आहे. पण विद्यार्थ्यांनो आज देखील घोषणा केली जाऊ शकते, कारण तुम्ही जर बघितलं त्यांनी सांगितलेलं की लवकरच पत्रकार परिषद घेणार आहे आणि जे काही संपूर्ण निकालाचं काम आहे त्या देखील पूर्ण झालं. तुम्ही बघू सर्व तयारी देखील पूर्ण करण्यात आली आहे. आणि मित्रांनो आज त्या देखील पत्रकार परिषद सुद्धा घेऊ शकता आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये देखील निकालाची तारीख जाहीर करू शकता. म्हणजे मित्रांनो जर त्याने देखील आज पत्रकार परिषद घेतली तर उद्याच तुमचा देखील निकाल जाहीर केला जाऊ शकतो, कारण संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे तुमचा हा या ठिकाणी डाऊट सॉल्व्ह झाला असेल की आज निकाल लागणार आहे का? आज देखील निकाल तुमचा लागणार नाही आहे. आणि विद्यार्थ्यांनो तुमचा देखील साधारणपणे निकाल किती वाजता लागतो याची तुम्हाला माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवट पण तुम्हाला बघायचं आहे. दुसरं म्हणजे त्यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे की 10 तारखेच्या तुमचा देखील ते रिझल्ट लावणार आहे. 10 तारखेच्या म्हणजे मित्रांनो ते 9 तारखेला सुद्धा देखील रिझल्ट लावू शकता किंवा 8ला सुद्धा देखील ते रिझल्ट लावू शकता, पण 7ला देखील रिझल्ट लागणार नाही, कारण आज या ठिकाणी रिझल्ट लागणार आहे. जर आज या ठिकाणी रिझल्ट लागला असता तर काल रात्रीच त्यांनी घोषणा केली असते आणि पत्रकार परिषद घेतली असती आणि त्यांनी संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांनी दिली असती की उद्या तुमचा देखील निकाल लागणार आहे. कारण एक दिवस अगोदर स्वतः शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड हे पत्रकार परिषद घेतात आणि त्या दिवशी तुम्हाला संपूर्ण माहिती ते प्रोव्हाइड करत असतात. पण विद्यार्थ्यांनो 10 तारखेचा तुमचा देखील निकाल लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला देखील संपूर्ण जर अपडेट वेळोवेळी हवे असेल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला ह्याची संपूर्ण अपडेट वेळोवेळी प्रोव्हाइड केली असते. म्हणून सर्वांनी आत्ताच खाली लाल बटनावर क्लिक करा आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण अपडेट फ्रीमध्ये मिळणार आहे. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता बघा मित्रांनो देखील दुसरा मुद्दा देखील महत्त्वाचा विद्यार्थ्यांचा की किती वाजता तुमचा निकाल लागणार आहे. तर निकाल लक्षात ठेवा किती वाजता लागत असतो. तर बघा शिक्षण मंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना निकालाची तारीख जाहीर केली असते तरी नेमका किती वाजता निकाल जाहीर होणार हे मात्र सांगितलेलं नाही आहे. आतापर्यंतचा ट्रेंड पाहता मित्रांनो साधारणपणे सकाळी 11 वाजता तुमचा देखील निकाल जाहीर केला जातो आणि दुपारी 1 वाजता मित्रांनो तो ऑनलाईन उपलब्ध होतो. म्हणजे मित्रांनो सरकारमार्फत 11 वाजता अपलोड केला जातो निकाल आणि विद्यार्थ्यांना कधी बघता येतो तर दुपारी 1 वाजता. म्हणजे तुमचा देखील निकाल दुपारी 1 वाजता जाहीर केला जात असतो. तुम्ही बघू शकता दुपारी 1 वाजता तुम्ही देखील ऑनलाईन निकाल बघू शकता आणि त्यानंतर मित्रांनो विद्यार्थी लॉग इन करून आपला निकाल पाहू शकतात आणि गुणपत्रिका डाउनलोड घेऊ शकतात. आता यावरती मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की तुम्हाला देखील निकालाविषयी संपूर्ण व्हिडिओ हवा आहे की निकाल कसा बघायचा. जर त्याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा तुमचं नाव, सर मला देखील डिटेलमध्ये एक व्हिडिओ हवा आहे निकाल कसा बघायचा ऑफिशियली द्या, तुम्हाला देखील डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून दिला जाईल की ऑफिशियली तुम्ही देखील निकाल कसा बघू शकता. आणि तुम्हाला निकाल बघता येत नसेल तर आपल्या चॅनलला भेट द्या, त्या ठिकाणी तुम्हाला निकालाविषयी संपूर्ण माहिती दिली की निकाल कसा बघायचा. लवकर सर्वांनी चॅनलला भेट द्या, त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ दिला आहे तो व्हिडिओ बघा की कशा प्रकारे तुम्ही निकाल बघू शकता. आणि सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला ह्याची संपूर्ण अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली जात असते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वांनी त्यांचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवा. आणि तुम्ही देखील मित्रांनो 12वीला ते 10वीला आहे हे टाईप करून पाठवायचं आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.